सिंधुदुर्ग जिल्ह्यात वारा पाऊस जास्त असतो, त्यामुळे जे साहित्य वापरण्यात येतं ते चांगल्या दर्जाचं हवं। सुरळीत वीज पुरवठा हवा, कोणतीही तक्रार नको। सुरू असलेला पावसाळा लगेच येणारा गणेशोत्सव या दृष्टीने योग्य नियोजन करा। प्रत्येक गावासाठी एक लाईनमन राहील असा प्रयत्न करा। नागरिकांचा विद्युत पुरवठा सुरळीत ठेवा, असे आदेश पालकमंत्री नितेश राणे यांनी सोमवारी आढावा बैठकीत दिले। सिंधुदुर्ग जिल्ह्यातील सुरळीत वीज पुरवठ्यासाठी पालकमंत्री नितेश राणे यांनी ही आढावा बैठक घेतली। यावेळी जिल्हाधिकारी अनिल पाटील, मुख्य कार्यकारी अधिकारी रवींद्र खेबुडकर, अप्पर पोलीस अधीक्षक नयोमी साटम, अधीक्षक अभियंता अभिमन्यू राग, कार्यकारी अभियंता अरविंद मनमोरे, सौरभ माळी, जिल्हा बँक अध्यक्ष मनीष तळवी, अशोक सावंत, तालुक्यांचे सर्व वीज अभियंता उपस्थित होते। जिल्ह्यात सर्व तालुक्यात 1600 पोल बदलणे आवश्यक आहे। पोल उपलब्ध आहेत। दोडामार्ग तालुक्यात लोखंडी पोल हवेत। दुर्गम भाग असलेल्या ठिकाणी सिमेंट पोल द्या। ही कामं तातडीने पूर्ण करा, असे आदेश मंत्री नितेश राणेंनी दिले। मुंबईकर चाकरमानी येथील गणेशोत्सव तोंडावर आलाय, त्या दृष्टीने वीज वाहिन्या सुरळीत ठेवण्यासाठी नियोजन करा। चांगली सेवा देणाऱ्या वायरमनचा सत्कार करा। विद्युत कामं करणाऱ्या एजन्सीकडून कामं जलद करून घ्या। त्यांना हेड क्वार्टरला पाठवा, त्यांची बैठक घ्या, असे आदेश मंत्री नितेश राणेंनी दिले। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।